शिवलीलामृत अध्याय 14. श्री गणेशाय नमः. भस्मासुरहरणा भाललोचना भार्गववरदा भस्मलेपना भक्तवत्सला भवभयहरणा भेदातीता भूताधिपते भवानीवरा भक्ततारका भोगीभूषणा भूतपालका भाविकरक्षका भवभयहारका भक्तरक्षका भवशोषणा त्रितापशमना त्रिदोषहारका त्रिगुणातीता त्रिपुरांतका त्रिभुवनजनका त्र्यंबका त्रयीरक्षका त्रिकांडवेद्या. तुझ्या कृपाबळे समस्त 13 अध्यायपर्यंत कथिले शिवलीलामृत. आता कळसाध्याय 14. 13व्या अध्यायी शिवगौरी लग्न सांगितले. स्वामी कार्तिकाचे जनन. यावरी शौनकादिका लागून सूत सांगे नैमिषारण्यी. सिंहावलोकने तत्वता परिसा गजास्य षडास्यांची कथा. दोघेही धाकुटे असत जगदंबा खेळवी प्रीतीने. गजतुंडा ओसंगा घेऊन विश्वजननी देत स्तनपान. शुंडा दंडे करून दुग्ध ओढीत गजास्य. अंबेच्या पृष्ठीवरी प्रीती शुंडा फिरवीत गणपती. शुंडेत पाय साठवूनी षण्मुखाप्रती बोलतसे ते धवा. म्हणे हे घेई का अमृत ब्रह्मादिकाचे अप्राप्त. स्कंद बोले क्रोधयुक्त उच्चिष्ट तुझे न घे मी. षडानन म्हणे चराचर जननी लंबनासिक मज लागुनी. उच्चिष्ट दुग्ध देतो पाहे लोचनी सांग मृडानी काहिया ते. शुंडेसी धरुनिया खाले पाडू काय ये वेळे. माते याचे नासिक विशाळ आगळे काहो ऐसे केले तुवा. इंद्रचंद्र मित्र निर्जर व मूर्ती प्रसवलीस मनोहर. परी हा लंब नासिक कर्णथोर दंत एक बाहेर दिसतसे. ऐसा का प्रसवलीस बाळ ऐकता हासे पयफेन धवल. धराधरेंद्र नंदिनी बेल्हाळ तिसीही हास्य नाटोपे. स्कंद म्हणे जननी पाही यासी उतरी मज स्तनपान देई. मग जगदंबेने लबलाही विघ्नेशा खाली बैसविले. षण्मुख आडवा घेवोनी स्तनजी घाली त्याच्या वदनी. पाचही मुखे आक्रंदोनी रडो लागली ते धवा. ते देखोनी गणनाथ पोट धरोनी गदगदा हासत. म्हणे अंबे तुझा हा कैसा सूत हाक फोडीत आक्रोशे. एक स्तन घातला त्याचे वदनी आणिक 5 आणसी कोठुनी. ऐसे ऐकत पिनाक पाणी काय हासोनी बोलत. काय म्हणतो गजवदन ऐसा का प्रसवलीस नंदन. यावरी अपर्णा सुहास्यवदन प्रतिउत्तर देतसे. म्हणे हा तुम्हा सारिखा झाला नंदन. तुम्ही पंचमुख हा षण्मुख पूर्ण. ऐकता हासला त्रिनयन पुत्र पाहोन सुखावे. यावरी षण्मुख आणि गणपती लील कौतुके दोघे क्रीडती. विनोदे कलह करीती अंतरी प्रीती अखंड. दोघेही रडता ऐकोनी धावोनी आली जगत्त्रय जननी. वक्रतुंडासी हृदयी धरोनी म्हणे बाळका काय झाले. तव तो म्हणे स्कंदे येवोन अंबे धरिले माझे कर्ण. बोलिला एक कठीण वचन तुझे नयन सानकारे. जगदंबा मग हासोन अग्निसंभूता प्रति बोले वचन. गजवदनासी कठीण भाषण ऐसे कैसे बोललासी. स्कंद म्हणे तर्जनी उचलोन येणे मोजिले माझे 12 नयन. यावरी हैमवती हासोन एकदंता प्रति बोलत. म्हणे हे तू अनुचित केले कुमाराचे नयन का मोजिले. यावरी नागानन बोले ऐक माते अन्याय याचा. माझी शुंडा लंबायमान येणे मुजिली चवंगे घालून. अन्याय हा थोर त्रिभुवनाहून
करी ताडण अंबेयासी. यावरी स्वामी कार्तिक बोलत, अंबे येणे माझे मोजिले हस्त. यावरी करिमुख बोलत, मैनाक भगिनी ऐकपा. याचा अन्याय एक सांगेन, ऐकता तू यासी करसील ताडण. नगात्मजा आणि त्रिलोचन, सावधान होऊन ऐकते. इभमुख म्हणे भेडसावून, मज बोलिला हा न सहावे वचन. तुझे पोटका थोर पूर्ण, मोदक बहु भक्षिले. ऐसे ऐकता मृडानी, दोघांसी हृदयी धरी प्रीती करुनी. दोघांसी प्रियवस्तू देऊनी, समजाविले ते धवा. यावरी मदनांतक पाहे, सिंहासनी बैसला आनंदमय. जगदंबा मुखाकडे पाहे, हास्यवदन करुनिया. यावरी विरूपाक्ष बोलत, काहो हास्य आले अकस्मात. यावरी त्रैलोक्य माता म्हणत, नवल एक दिसतसे. तुमच्या जटा मुकुटात, ललनाकृती काय दिसत. तुमची करणी अद्भुत, पद्मज बिडवजा समजेना. कैलासपती म्हणे इभगमने, हरीमध्ये मृगशावक नयने. मस्तकी जळ धरिले वरानने, बिंबाधरे पिकस्वरे. यावरी चातुर्य सरोवर मराळी, हेरंब जननी म्हणे कपाळमाळी. जळांतरी स्त्रीचे वदन ये वेळी, दिसते मज भालनेत्रा. यावरी बोले कैलासराज, विद्रुमाधरे मुख नव्हे ते वारिज. शोभायमान सतेज, टवटवीत दिसतसे. यावरी सजल जलद वर्णा, स्कंदमाता म्हणे पंचदशनयना. कुरळ केश व्याघ्र चर्म वसना, कृष्णवर्ण दिसताती. यावरी बोले पंचवदन, कमळी मिलिंद घे सुगंध बैसोन. नसतेची पुससी छंद घेवोन, रमारमण सहोदरी. यावरी बोले भुजंग त्रिवेणी, कमळासी भोवयाकार खट्वांग पाणी. तुमच्या मायेची विचित्र करणी, आमनाय श्रुती नेणती. यावरी बोले हिमनग जामात, भ्रुकुट्या नव्हे पाहे त्वरित. सलील लहरी तळपत, दृष्टी तरळली तुझी का हो. यावरी सकळ प्रमादांची स्वामिनी, बोले कंबुकंठी कमंडलुस्तनी. म्हणे कैरवासम नेत्र पिनाक पाणी, काहो दिसती आकर्णते. यावरी शफरी ध्वज दहन बोलत, कमळाभोवते नीरभूत. नेत्र नव्हेत मीन तळपत, हंसगमने निरखी बरे. जे अनंत गुण परिपूर्ण वेल्हाळ, त्रिपुरहर सुंदरी बोले प्रेमळ. म्हणे राजीवा स्तनयुगुळ, कमंडलू ऐसे दिसती का. यावरी बोले त्रिशूळ पाणी, ऐके वसुधाधर नंदिनी. ते स्तन नव्हे ती दोन्ही, विलोकोनी पाहे बरे. गंगारधाचे दोन्ही तिरी, चक्रवाके बैसली साजिरी. दुर्गा म्हणे मदनारी, बहुत साहित्य पूर्वी तसा. एकाचे अनेक करून, दाविले हे त्रिभुवन. तुमचे मौनेची धरावे चरण, बोलता अप्रमाण न म्हणावे. मग मांडुनिया सारीपाट, खेळती दाक्षायणी नीळकंठ. ज्यांचे खेळ ऐकता वरिष्ठ, भक्त होती त्रिजगती. दोघे खेळता आनंद घन, तो आला कमलोद्भव नंदन. ब्रह्मवीणा वाजवून, करिस्तवन अपार. मग क्षण एक स्वस्थ होऊनी, खेळ विलोकी नारद मुनी. म्हणे पण केल्या वाचुनी, रंग न ये खेळाते. दोघांसी मानले ते बहुत, मग पण करुनिया खेळत. जिंकील त्यासी एकवस्त, आपुली द्यावी निर्धार हा. जो प्रथम डाव तेची क्षणी, जिंकिती झाली मेनका नंदिनी. व्याघ्रांबर घेतले हिरोनी, नारद मुनी हासतसे. दुजाही डाव जिंकिता भवानी, घेतले गजचर्म हिरोनी. एका मागे एक तेची क्षणी, 10 ही आयुधे घेतली. जो तो डाव जिंकी भवानी, सर्व भूषणे घेतली हिरोनी.
शेवटी कौपिनही सांडोनी शंकर झाला दिगंबर. सुरभिपुत्र जिंकिला तोही देवीने आपुला केला. नारद गदगदा हासिन्नला काय बोलिला शिवासी. म्हणे स्त्रीने जिंकिले पण करून गेला तुझा महिमा पूर्ण. सृष्टी अवघी मायाधीन तू निर्गुण निराकार. चराचर आहे मायाधीन तुझ इणे दिधले सगुणपण. येरवी तू अव्यक्त पूर्ण तुझ कोण पुसत होते. एवं तू मायाधीन झालासी पूर्ण आता भक्तांसी कैसे दाविसी वदन. ऐसे ऐकता भाललोचन गेला रुसून घोरवना. इतुके कृत्य करून गेला तेथुनी ब्रह्मनंदन. शंकरे सर्वसंग टाकून निरंजनी वास केला. शोधिता न पडे कोणासी ठाई योगी ध्याती सर्वदा हृदयी. न कळे मुळाग्र कोठे काही जाती कुळ नसेची. नामरूप गुणातीत गोत्रवर्ण आश्रम विरहित. चहू देहांसी अतीत कोणा अंत न कळेची. असो जगदंबा सख्या घेऊनिया वनासी चालिली शोधावया. गिरीकंदरी मठगुहा शोधूनिया भागली बहुत जगदंबा. सर्वही तीर्थे शोधिली सवेग बहुतांसी पुसिला त्याचा मार्ग. जो शोधिता अष्टांग योग योगिया ठाई पडेना. पंचाग्नी साधन धूम्रपान जटाधारी नग्न मौन. एकी सदा झाकिले नयन एक गगन विलोकिती. एक उभेची निरंतर एक घेती वायूचा आहार. त्यासही पुसता श्रीशंकर कोठे आहे न बोलती. एक करीती सदा यज्ञ करीती हिंसा बलिदान. परी तेही धुरे डोळे भरून कष्टी होती सर्वदा. एक 64 कळा दाविती एक 14 विद्या मिरविती. एक वाद विवाद निगुती करिता बहुत भागले. एक सांगती पुराण एक नाचती उड्या घेऊन. लोकांसी सांगती उपदेश ज्ञान परी उमारमण दुरावला. एक नाशिती कृशमृत्तिका उदक म्हणती आम्ही इतुकेनी पावन देख. त्यासही पुसता कैलास नायक न पडे ठाई तत्वता. जे आदिमाया विश्वजननी अनंत शक्तींची स्वामिनी. ते श्रमली नाना साधनी इतरांची कहाणी काय तेथे. ठाई पडावया शिवस्वरूप क्षीराब्धी जापती करी तप. मघवा द्रुहिण करीती साक्षेप निशिदिनी याची लागी. ऋग्वेद स्थापित कर्म यजुर्वेद बोले ज्ञान निस्सीम. उपासना मार्ग उत्तम अथर्वण स्थापितसे. सामवेद सांगे गायन न्यायशास्त्री भेद गहन. म्हणती ईश्वर समर्थ जीवसान त्याचे पदन पावती ते. मीमांसक स्थापिती कर्ममार्ग सांख्य प्रकृती पुरुष विभाग. पातंजली सांगती योग शब्द विभाग व्याकरणी. सर्व निरसुनी उरले उत्तम वेदांती म्हणती तेची ब्रह्म. तो शिव ब्रह्मानंद परम वेदशास्त्रा अगम्य जो. त्या शिवाचे नाम घेवोनी जगदंबा बाहे घोरवनी. सकळ अभिमान टाकुनी वल्लभा मी शरण तुते. सकळ तत्वे शोधिता साचार शेवटी होय साक्षात्कार. तैसा हिमाचळी त्रिपुरहर विलोकिला जगदंबेने. तो स्वात्ममुखी झाला तल्लीन झाकिले असती पंचदश नयन. देवी म्हणे श्वशुरगृही येऊन रहिवास केला असे. अपर्णा मनी विचारी याची रूपे जवळी जाऊ जरी. तरी मजवरी ये अवसरी क्रोधायमान होईल. मग भिल्लीचा वेश धरून मयूर पिच्छांचे केले वसन. अनुपम वेश धरून मुरहर भगिनी चालिली. अनंत कमळ भवांडमाळा त्रिभुवन सुंदरी गुंफी हेळा. तिने स्मरहर मोहिला नृत्य गायन करूनिया. अनंत शक्ती भोवत्या विराजिती
विमानी अष्टनायिका तन्मय होती. किन्नर गंधर्व आश्चर्य करीती, गायन रीती ऐकूनिया. वैरभाव वनचरे विसरती, आहार त्यजिला तन्मय होती. नद्यांचे जलप्रवाह खुंटती, पक्षी विसरती देहभाव. निश्चळ झाला पवन, विधुकुरंग गेला वेधोन. कुंभिनी भार सांडोन, फणीपती वरी येऊ पाहे. अंगीचा सुटला दिव्य आमोद, देव पाहती होनी षटपद. नृत्य करिता भाव विविध, दावी नाना प्रकारींचे. शीतलत्व दाहकत्व सांडून, वाटे ताटंक झाले विधुचंड किरण. देवललना म्हणती ओवाळून, इजवरून जावे समस्ती. आदी जननीचे अपार लाघव, नेणती शक्रादि कमलोद्भव. दिव्य हिरे खाणींचे वैभव, दंत तेजे झाकिले. दंतपंक्तींचा झळकता रंग, खडे ते हिरे होती सुरंग. तनूचा सुगंध अभंग, नभभेदुनी वरी जाय. पदमुद्रा जेथे उमटत, सुवास कमळे तेथे उगवत. जेथींच्या परागासी वेधोनी वसंत, प्रदक्षिणा करी प्रीतीने. अनंत विद्युल्लता कल्लोळ, तैसे स्वरूप तेज निर्मळ. नेत्र उघडोनी जाश्वनीळ, पाहता झाला ते धवा. पायी पैंजण नुपुरे ऋणझुणती, त्यात शुद्र घंटा रसाळ गर्जती. करींची कंकणे झणकारती, नृत्यगती सरसीच. भूलता चाप चढवूनी, कामशत्रू विंधिला नयन कटाक्षबाणी. मन कुरंग पाडिला धरणी, सुरवरा करणी न कळेची. दिव्य स्वरूप विलोकिता पूर्ण, पंचबाणे व्यापिला पंचवदन. तपध्यान विसरून, वृत्तांत पुसे येते. म्हणे तू नारी कोठील कोण, कामानळ शांतवी वर्षोनी घन. तुझे स्वरूप लावण्य, त्रिभुवनी ऐसे दुजे नाही. तुझा वदन इंदू विलोकून, चकोर झाले माझे नयन. आतावरी मज लागून, तुझ अधीन मी झालो. यावरी बोले भिल्लिणी, उमे ऐसी ललना टाकुनी. का बैसलासी घोरवनी, कैलास भुवन त्यजोनिया. मी तो परनारी निश्चित, न वरी न घडे कदा सुरत. तुवा मन जिंकिले नाही यथार्थ, तरी तपस्वी कैसा तू. यावरी बोले पिनाक पाणी, मी दुर्गेवरी आलो रुसोनी. तिचे मुख न पाहे परतोनी, नामस्वप्नी न घेची. यावरी भिल्लिणी बोलत, पती माझा रागिष्ट अत्यंत. हे त्रिभुवन जाळील क्षणात, अणुमात्र गोष्ट कळताची. यावरी बोले जगन्नाथ, ती बहुकाळाची कठीण अत्यंत. दक्षयागी उडी घालित, क्रोध अद्भुत तियेचा. पुढे गेली पर्वताचे पोटी, मागुती तिसी वरी मी धुर्जटी. परी ती कवटाळीण मोठी, अति कपटी मी जाणे. भिल्लिणी म्हणे ऐकिले कानी, तू कपटी आहेस तिजहुनी. शिरी ठेविली स्वर्धुनी, भोळी भवानी अत्यंत. दुर्गे ऐसी पट्टराणी, टाकुनी का हिंडसी वनी. परललना देखोनी नयनी, गळा येवोनी पडे पाहसी. मागुती बोले कैलासनाथ, क्षणात सृष्टी घडामोड करीत. शुंभ निशुंभादी दैत्य, युद्ध करुनी मर्दिले तिने. ती जरी येथे आली धावोन, उदंड प्रार्थना केली पूर्ण. तरी मी नवजाय परतोन, कैलासासी निश्चये. तिसी न करी संभाषण, तुची वरी मी झालो तुझ आधीन. जिकडे नेशील तिकडे येईन, वचनाधीन तुझ्या मी. यावरी बोले गोरटी, भवानी बैसली तुझ्या पाठी. 2 वेळा वरिला धुर्जटी, तिची गती हे केली. मग माझा पाड काय तुझ, केव्हा टाकोनी जाशील न कळे मज. द्युती पण खेळता सहज, तुझे त्वांची हारविले. न बोलेची मदन दहन, भिल्लिणी मागुती करी नृत्य गायन. मग उठिला पंचदशनयन,
तिसी आलिंगन द्यावया. अंबा चालिली सत्वर, दीर्घ शब्द बोले त्रिपुहर. मुखशशी दावी सुंदर, भाक घेई पै माझी. तू मज माळ घाली येऊन, मी न जाय तुझ टाकोन. मग जगदंबा बोले हासोन, यावे भुवना माझिया. मग मी तुमची होईन कामिनी, अवश्य बोले खटवांग पाणी. मदनांतक वेधोनी, कैलासासी नेला ते धवा. सिंहासनी बैसवून, षोडशोपचारे केले पूजन. देवीने दृढ धरिले चरण, कंठी माळ घातली. देवी आपुले स्वरूप प्रगट करी, तटस्थ पाहे त्रिपुरारी. मग हासती परस्परी, एकमेका पाहोनी. शिव म्हणे धन्य भवानी, त्वांची आणिले मज समजावोनी. सूत शौनकादिका लागोनी, कथा सांगे विचित्र. करी वीणा घेऊनी ब्रह्मसुत, शिवाजवळी आला अकस्मात. म्हणे हे विश्वंभरा विश्वनाथ, तुझे भक्त देखिले बहु. परी कांतीनगरी श्रियाळ, धीर गंभीर उदार सुशीळ. कीर्तीने भरले दिग्मंडळ, सात्विक केवळ क्षमावंत. तेणे घातले अन्नसत्र, झाली वर्षे 10 सहस्त्र. इच्छा भोजन दान पवित्र, अतिताप्रती देतसे. अवनी जे अगम्य वस्त, भोजनी मागितली अकस्मात. ती प्रयत्ने आणोनी पुरवीत, शिवभक्त थोरतो. ऐसे नारद सांगता वर्तमान, त्याच्या गृहाप्रती पंचवदन. कुश्चळ अतितवशे धरून, येता झाला ते समयी. अंगणी उभा ठाकला येऊन, परमकोपी जेवी दावाग्न. दुष्टवचन बोले कठीण, रूपही संपूर्ण कुश्चळची. म्हणे मज देई इच्छा भोजन, नातरी जातो सत्व घेवोन. श्रियाळ चांगुणा येवोन, पाय धरती सद्भावे. आणोनी बैसविला आसनी, त्याची क्रोध वचने सोसुनी. षोडशोपचारे पूजा करोनी, कर जोडोनी ठाकती पुढे. मागा स्वामी इच्छा भोजन, येरू म्हणे नरमांस देई आणोन. तू चोर हेर आणीसी धरून, त्याचे मांस न घेमी. धरुनी माझा उद्देश, विकत आणसील मनुष्य. ते न घेमी निश्शेष, सत्य सत्य त्रिवाचा. चांगुणा म्हणे कर जोडून, मी आपुले मांस देते करी भोजन. श्रियाळ म्हणे मानेल पूर्ण, माझे मांस देतो मी. येरू म्हणे तुम्ही पवित्र तत्वता, परी सर्व याचकांचे माता पिता. तुम्हा दोघांसी भक्षिता, अन्नसत्र खंडेल. तरी तुमचा एकुलता एक स्नेहाळ, 5 वर्षाचा चिलया बाळ. 32 लक्षणी वेल्हाळ, तो मज देई भोजना. ऐसे ऐकता वचन, माया मोहजाळ दूर करून. म्हणती अवश्य जा घेवोन, मग सदाशिव बोलत. मी काय आहे वृक व्याघ्र रीस, भक्षू तव पुत्राचे मांस. उबगन मानुनी विशेष, पचवूनी घाली मज आता. माया मोह धरून, कोणी करील जरी रुदन. तरी मी जाईन उठोन, सत्व घेवोनी तुमचे. अवश्य म्हणोनी पतिव्रता, उभी ठाकोनी बाहे निजसुता. म्हणे बाळा चिलया गुणवंता, खेळावया कोठे गेलासी. तुझ लागी खोळंबला अतीत, बाळा माया येई धावत. ऐसे ऐकता अकस्मात, बाळ आला धावोनी. अतितासी करुणी नमन, माता पितयांचे धरी चरण. माता म्हणे तुझे पिशित दान, अतीत मागतो राजसा. बाळ बोले स्नेहे करून, हा देह म्या केला शिवार्पण. अतीत होता तृप्तपूर्ण, उमारमण संतोषेल. ऐसे ऐकता झडकरी, बाळ घेतला कडीयेवरी. पाकशाळे भितरी, घेवोनी गेली वधावया. चिलयासी चुंबन देऊन, हृदयी धरिला प्रीती करून. बाळ म्हणे पुढती येईन, तुझ्या उदरा जननीये. माया जाळ सर्व सोडून,
मन केले वज्राहुनी कठीण, चिलयाचे शिरछेदून काढिले मांस अंगीचे. आपणासी पुत्र नाही म्हणूनिया, शिरकमळ ठेविले पहावया. शरीराचा पाक करूनिया, उठवी भोजना अतिताते. अतींद्रिय द्रष्टा श्रीशंकर, अनंत ब्रह्मांडाचा समाचार. सर्व ठाऊक सूत्रधार, कळले शिर ठेविले ते. उठोनी चालिला तात्काळ, धावती चांगुणा श्रियाळ. येरू म्हणे कळले सकळ, शिरकमळ ठेविले. सर्व गात्रात शिरप्रधान, तेची कैसे ठेविले वंचून. तव ती दोघे धरिती चरण, तेही पचवून घालितो. शोभन धरावा अंतरी, नेणतपणे चुकलो जरी. तरी सर्वज्ञा तू क्षमा करी, सत्व आमुचे राखावे. मग बैसला आसनी येऊन, म्हणे शिर येई बाहेर घेऊन. उखळात घालूनी कांडण, मज देखता करी आता. अश्रू आलिया तुझ्या नयनी, की कष्टी झालिया अंतःकरणी. तरी पुत्र गेला सत्वासी हानी, करून जाईन तुमच्या. अवश्य म्हणे नृपललना, शिर आणोनी करी कांडणा. सत्व पाहे कैलास राणा, अंतरी सद्गद होऊनी. निजसत्वाचे उखळ, धरिले धैर्याचे करी मुसळ. कांडित बैसली वेल्हाळ, निर्धार अचळ धरूनिया. अतीत म्हणे परम मंगळ, गीत गाय रसिक सुढाळ. खंती करिता पह्यपेन धवल, दुरावेल जाणपा. ते सद्भाव सरोवर विलासिनी, कोमल हृदय नृपकामिनी. की निश्चळ गंगा भरुनी, जात मर्यादा धरूनिया. तिचे पाहता निजवदन, काळवंडला रोहिणी रमण. मृगशावाक्षी गुणनिधान, उपमा नाही स्वरूपाते. म्हणे कोमलांगा बाळा सुकुमारा, सुलक्षणा सुशाला नृपकिशोरा. सुहास्य वक्रा राजीव नेत्रा, येवोनी उदरा धन्य केले. तू सुकुमार परम गुणवंता, माझे निष्ठुर घाव लागती माथा. तुझ विण परदेशी आता, दुबळी भणंग झाले मी. कुचकमंडली अतिसुंदरा, कुंचकी बाहेर फुटल्या दुग्धधारा. की भूमी लिंगासी एकसरा, गळत्या लाविल्या तियेने. म्हणे अतीत जेवोनी अवधारी, जाऊ दे राजद्वारा बाहेरी. देह त्यागीन ये अवसरी, यावरी धीर न धरवे पै. कैलास पंथ लक्षून, सखया एकला जातोसी मज टाकून. तुझे संगती मी येईन, उभा राहे क्षणभरी. तू मोक्षद्वीपाचे केणे भरून, जासी कैलास राजपेठ लक्षून. तुझे संगती मी उद्धरेन, मज टाकुनी जाऊ नको. उदकाविन जैसा मीन, तैसी मी तान्ह्या तुझवीण. माझे हृदय निर्दय कठीण, लोकात वदन केवी दाऊ. तुझी माऊली मी म्हणता, लाज वाटे रे गुणवंता. तुवा आपुली सार्थकता, करुनी गेलासी शिवपदा. हे त्रिभुवन शोधिता सकळ, तुझ ऐसा न दिसे बाळ. मग ते पचवूनी तात्काळ, उठा म्हणे अतिताते. अतीत म्हणे अवनीपती, उठा तुम्ही यजमान माझे पंक्ती. ऐसे ऐकता श्रियाळ नृपती, झाला चित्ती संकोचित. सांगुणा म्हणे नृपनाथा, सत्व राखावे सत्वर आता. विन्मुख जाऊ न द्यावे अतिता, मनी चिंता न धरावी. नवमास वाहिला म्या उदरात, तुम्हासी जड नव्हे चौप्रहरात. पोटींचा पोटी घालिता सुत, चिंता काय नृपश्रेष्ठा. राव बैसला पंक्तीसी, ताट वाढवूनी आणिले वेगेसी. अतीत म्हणे चांगुणेसी, तूही येई सवेग. अवश्य म्हणोनी झडकरी, येवोनी बैसली नृपसुंदरी. यावरी अतीत म्हणे तुमच्या मंदिरी, अन्न न घ्यावे सर्वथा. निपुत्रिकांचे न पहावे वदन, मग तेथे कोण घेईल अन्न. दीपे विण शून्य सदन, पुत्राविण तेवी तुम्ही.
नासिके वाचोनी वदन, की वृक्ष जैसा फळावीण, की बुबुळावीण जैसे नयन, शून्य सदन तुमचे तेवी. तव ती बोले सद्गदित, एक होता तो अर्पिला सुत. चांगुणा म्हणे गेले सत्व, अतीत विन्मुख जाईल आता. एक बाळ तो दिधला भोजनासी, आता महाराजा सत्व किती पहासी. ऐसे बोलता चांगुणेसी, अद्भुत गहिवर दाटला. म्हणे सत्वही बुडाले सकळ, वृथा गेले माझे बाळ. मग कंठ मोकळा करुनी ते स्नेहाळ, हाक फोडी चांगुणा. नयनी चालिल्या प्रेमाश्रुधारा, म्हणे आहा शिव कर्पूर गौरा. दीर्घस्वरे बाहे उमावरा, पाव सत्वरी या आकांती. आहा झाले वंशखंडन, न देखो पुढती पुत्रवदन. ऐसे ऐकता अतिताचे नयन, स्त्रवो लागले प्रेम भरे. बाहेर फुटली मात, वळसा होत नगरात. लोकदुःखे वक्षस्थळ पिटीत, राजकिशोर आठवुनी. विमानी दाटले सुरवर, म्हणती धन्य पतिव्रता सत्वधीर. ईस प्रसन्न होवोनी श्रीशंकर, काय देईल ते न कळेची. अतीत म्हणे चांगुणेसी, जे प्रिय असेल तुझे मानसी. ते मजसी माग सद्गुण राशी, यावरी सती काय बोले. मज निपुत्रिक म्हणतील लोक, हा धुवोनी काढी कलंक. ऐसे ऐकता कैलासनायक, बोलवी म्हणे पुत्रासी. सत्य मानुनी अतीत वचना, दीर्घ हाका फोडीत चांगुणा. म्हणे चिलया गुणनिधाना, येई स्नेहाळ धावोनी. अतीत तुझविण न घे ग्रास, कोठे गुंतलासी खेळावयास. माझे तान्हे तू पाडस, सत्व राखे येवोनिया. तू न येसी जरी धावोन, तरी माझा जाऊ पाहे प्राण. दशदिशा विलोकून, चांगुणा पाहे ते धवा. मागुती हाक फोडी वेल्हाळ, तो जैसे उगवे मित्रमंडळ. तैसा धावतची आला बाळ, पाहे श्रियाळ स्नेह भरे. अतीत स्वरूप टाकून, शिव प्रगटला निजरूप पूर्ण. दशहस्त पंचवदन, दिनोद्धारण जगद्गुरु. चिलया शिवे हृदयी धरिला, निज अंकावरी बैसविला. श्रियाळ चांगुणा ते वेळा, पायावरी लोळती. सुरवर सुमने वर्षती अपार, दुंदुभी नादे कोंदले अंबर. आनंदमय झाले नगर, धावती लोक पहावया. शिवे आणविले दिव्य विमान, श्रियाळ चांगुणा दिव्य रूप होऊन. चिलयासी सिंहासनी स्थापून, छत्र धरिले तयावरी. सचिवांसी निर्वोनी राज्यभार, विमानी बैसली सत्वर. निजपदी जगदुद्धार, श्रीशंकर स्थापितया. कांती नगरी सौख्य अगाध, त्रिभुवनी न माये आनंद. श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद, अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ, झाला 14 अध्यायपर्यंत. 14 भुवनांचे सार यथार्थ, 14 अध्याय निर्मिले. की 14 विद्यांचे सार, 14 गाठींचा अनंत परिकर. की 14 पदे निरंतर, गयावर्जन घडहे. की 14 रत्नांचा प्रकाश, येथेची झाला एकरस. की 14 चक्रे निशेष, प्रिय 14 ही लोकाते. की 14 कांडे वेद, की 14 कोहळी द्रव्य प्रसिद्ध. की 14 कोठड्या शुद्ध, शिवमंदिर निर्मिले. श्रवण पठण लेखन, निदिध्यास अनुमोदन. परमप्रीती करिता ग्रंथरक्षण, फल समान सर्वांसी. इतुक्यांशी शिव होऊनी माऊली, करील निजांगाची सावली. आयुरारोग्य ऐश्वर्य सकळी, ग्रंथश्रवणे प्राप्त होय. आधी व्याधी जाय निरसोन, वंध्याही पावे पुत्र संतान. ग्रामा गेला बहुत दिन, पिता बंधू भेटेल. घरी संपत्ती दाटे बहुत, ऋणमोचन होय त्वरित. शत्रुक्षय यथार्थ, दक्षिणमुखे वाचिता.
शत आवर्तने करिता भक्तियुक्त, पोटी होय शिवभक्त सुत. ज्याच्या घरी असेल हा ग्रंथ, पिशाच भूत न रिघे तेथे. त्रिमास करिता नित्य आवर्तन, सर्व संकटे जाती निरसोन. भावे प्रचित पहावी वाचोन, नाही कारण अभाविकांचे. सोमवारी ग्रंथ पूजून, अथवा प्रदोष काळ शिवरात्री लक्षून. शुचिर्भूत होऊनी करावे शयन, स्वप्नी प्रगटोन शिव सांगे. जे जे पडेल संकट, ते ते निवारील नीलकंठ. 14 अध्यायांचे फळवरिष्ठ, वेगळाले लिहिले असे. प्रथमाध्यायी मंगलाचरण, दाशार्ह रायाचे आख्यान. कलावतीने पती उद्धरिला पूर्ण, हेची कथन निर्धारे. द्वितीयाध्यायी निरूपण, शिवरात्री कर्म विपाक कथन. तिसऱ्यात गौतम कथा सांगोन, कल्पाशपाद उद्धरिला. चौथ्यात महाकाळ लिंगार्चन, गोपबाळ गेला उद्धरून. पाचव्यात उमेने पुत्र पाळून, राज्यी स्थापिला शिवप्रसादे. 6वा अध्याय अतिरसिक, सीमंतिनी आख्यान पुण्यकारक. 7वा 8वा सुरस कौतुक, भद्रायुरायाचे कथनपै. 9मात वामदेवाचे आख्यान सुरस, दुर्जय राजा झाला राक्षस. जन्मदुःखे कथिली बहुवस, अतिसुरस अध्याय तो. 10व्यात शारदा आख्यान, 11व्यात रुद्राक्ष महिमा पूर्ण. महानंदा गेली उद्धरोन, भद्रसेन रावतरला. 12व्यात विदुर बहुलाधार, विष्णूने मर्दिला भस्मासूर. 13व्या अध्यायात समग्र, शिवगौरी विवाहपै. 14व्यात शिव अपर्णा विनोद, गौरी भिल्लिणी झाली प्रसिद्ध. पुढे श्रीयाळ चरित्र अगाध, 14वा अध्याय संपूर्ण हा. श्रीधर स्वामी ब्रह्मानंद, आनंद सांप्रदाय परम अगाध. क्षीरसागरी गोविंद, आधी उपदेशी कमलोद्भवा. तेथुनी अत्रि ऋषी प्रसिद्ध, पुढे पूर्ण ब्रह्म दत्तात्रेय अगाध. त्यापासूनी सदानंद, रामानंद यती तेथोनी. तेथोनी अमलानंद गंभीर, मग ब्रह्मानंद उदार. त्यावरी कल्याणी राहणार, सहजानंद यतींद्रपै. तेथोनी पूर्णानंद यतिशुद्ध, त्यापासाव पितामह दत्तानंद. पिता तोची सद्गुरु प्रसिद्ध, ब्रह्मानंद यतींद्रजो. पंढरीहून 4 योजने दूरी, नैऋत्य कोणी नाझरे नगरी. तेथील देश लेखक निर्धारी, पूर्वाश्रमी ब्रह्मानंद. पुढे पंढरीसी येऊन, केले तेथे संन्यास ग्रहण. तेथेच समाधिस्थ होऊन, अक्षयवस्ती केली पै. तो ब्रह्मानंद माझा पिता, सावित्री नामे माझी माता. वंदोनी त्या उभयता, शिवलीलामृत ग्रंथ संपविला. शके 1640, विलंबी नाम संवत्सरास. शुद्ध पौर्णिमा फाल्गुन मास, रविवारी ग्रंथ संपविला. ब्रह्मकमंडलूच्या तिरी, द्वादशमती नामनगरी. आद्यंत ग्रंथ निर्धारी, तेथेची झाला जाणीजे. शिवलीलामृत ग्रंथ आद्यंत, 14 अध्यायापर्यंत. जय जय शंकर उमानाथ, तुझ प्रित्यर्थ हो का सदा. अपर्णा जीवना कर्पूर गौरा, ब्रह्मानंदा जगदुद्धारा. श्रीधर हृदयाब्ज भ्रमरा, अक्षय अभंगा दयानिधे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. सदा परिसोत सज्जन अखंड, 14 गोडहा. इति श्री 14 समाप्त. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु.